आम्ही आता ऑरोविलेच्या पार्किंग मध्ये आपण आता ऑरोविलो व्हिजिटिंग सेंटर आणि ऑरोविलो मैत्री मंदिर यांच्या पार्किंग मध्ये आलोय. यांचं खूप मोठं ग्राउंड आहे तर भरपूर सगळ्या गाड्या मावतात इथे बऱ्यापैकी आणि अगदी पद्धतशीर लोकांनी सावलीत वगैरे लावलं त्यामुळे जर अजून लोकांनी नीटलीट लावलं तर खूप गाड्या मावतील. त्यामुळे पार्किंगचा काही प्रॉब्लेम नाही आहे. 100 रुपये पार्किंग आहे फोर व्हीलरची, 30 रुपीज पार्किंग आहे रिक्षाची आणि 20 रुपीज पार्किंग आहे टू व्हीलर्सची. त्या मानाने 100 रुपये खूप होतात पार्किंगचे, पण आहे ॲम्पल स्पेस आहे. ठीक आहे. या पार्किंग स्पेस पासून मेन ऑरोविले सेंटरला पोहोचण्यासाठी जवळपास 1/2 किलोमीटरचा वॉक आहे. 15-20 मिनिटं वॉकिंगला लागतात. आता आपण जाऊयात पुढे ऑरोविले सेंटर कडे. सेंटरचा हा रोड मॅप आहे. कुठे कुठे असे काय काय झालं आता आपण इन्फॉर्मेशन सेंटरला पोहोचलो आहोत. मात्री मंदिर लोटस टेम्पल आतमधून असं दिसतं. इथे जाण्यासाठी 2 दिवस आधी ऑनलाईन बुकिंग करावं लागतं. लहान मुलांना इथे प्रवेश नाही आहे. जर तुम्ही आतमध्ये बघू शकत असाल, त्याला म्हणतात ते लोटस पॉन्ड. त्याच्याचवरती एक क्रिस्टल असतो. सूर्याची किरणं त्या क्रिस्टलवरती पडून खालच्या लोटस पॉन्डमध्ये पडतात आणि सगळा सूर्यप्रकाश परावर्तित होतो आणि संपूर्ण लोटस टेम्पलमध्ये त्याचा प्रकाश पसरतो. हा आहे लोटस टेम्पलचा टॉप व्ह्यू. इथे अजूनही बांधकाम सुरू आहे. यांची शटल सर्व्हिस, ज्यांच्याकडे बाळ आहेत किंवा जे एल्डरली लोक आहेत जे जास्त चालू शकत नाही, शटल सर्व्हिस त्यांनी सुरू केली आहे. त्याचा उपयोग करून तुम्ही पुढेपर्यंत जाऊ शकता. म्हणजे जो तुमचा वॉक आहे तो जरा वाढेल. खूप चांगली सर्व्हिस आहे. आता आपण पुढे जाऊया या शटलने. सो नॉर्मली तुम्हाला 20 मिनिटाचा वॉक येतो मैत्रिणी मेन सेंटर पर्यंत. सो जाता येताना बहुतेक सगळ्यांना शटल सर्व्हिस असतात, पण जाताना फक्त सिनियर सिटीजन आणि किड्स आणि पेरेंट्स. सो आम्हाला लकीली चान्स मिळाला दोघांना राहिला. आपण पुढे निघालोय. तर ऑरोविले सिटी ही एक सिच्युएशनल सिटी आहे जी की अरविंदोंनी संत अरविंदांनी स्थापन केली होती. तर त्यांचा एम एवढाच होता की कोणताही जात धर्म नसणारे, म्हणजे ज्यांना कोणताही जात धर्म मानण्याची गरज नाही, मानत नाही, त्या लोकांनी इथे येऊन राहू शकतात आणि त्यांना फक्त त्यांच्या कर्मावर फोकस करणारे लोक आहेत ते इथे राहू शकतात. सो त्याचे त्यांनी तो काहीतरी मग नंतर पार्लमेंटमध्ये बिल वगैरे पास करून मग त्यांनी ह्या पूर्ण जे काय यांचं हे मातृ मंदिर आहे. तर त्याच्यासाठी ते असं आहे की ते कोणत्या देवाला ते पूजत नाही. जो सूर्य असतो, जो की सगळ्यांचाच मेन एनर्जी सेंटर असतो, त्याला ते पूजतात. सो त्यांचं जे ते एक लोटस सेंटर आहे ते पण सूर्यासाठीच आहे. सो एकदम सेंटरला त्यांनी एक असं एक क्रिस्टल ठेवलेलं आहे. त्या क्रिस्टलवर ते सनरेज पडतात
आणि मग ते त्यांच्या स्ट्रक्चर थ्रू जाऊन खाली एक त्यांचा एक लोटस पॉन्ड आहे. सो त्यांना असं म्हणायचं की स्पिरिच्युअल आणि मॅटरला ते एकत्र कनेक्ट करून ते तिथे कोणत्या देवाला नाही पूजत ते. अशी आहे या ऑरोविले सिटीची माहिती. शॉर्टकट मध्ये आम्ही समजवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याची एकदम डिटेल मध्ये सगळी माहिती डेट वाईज तुम्हाला गुगलवर मिळेलच. आम्ही तुम्हाला एक अशी बेसिक उडत उडत माहिती. वडाचं मोठं झाड आहे, ते जे दिसतंय ते त्याचं मेन खोड आणि या सगळ्या त्याच्या पारंब्यांपासून परत बनलेलं हे झाड. खूप सुंदर एरिया आहे हा. आता आपण मातृ मंदिर व्ह्यू पॉइंटला पोहोचलो आहोत. 31 मुळे इथे ही बऱ्यापैकी गर्दी आहे आणि समोर ते दिसत आहे मातृ मंदिर लोटस सेंटर. लोटस आणि तिथे जायला तुम्हाला काहीतरी एक दोन दिवस आधी परमिशन घ्यावी लागते. आम्हाला ऑनलाईन ती लिंक सापडली नाही कुठे. तिथे किड्स पण अलाउड नाही. मातृ मंदिर लोटस टेम्पल, तिथे आपल्याला जायला पासेस लागतात. 2 दिवस आधी ऑनलाइन त्याचे पासेस काढावे लागतात. आम्हाला त्याची लिंक सापडली नाही म्हणून आम्ही तिथे जाऊ नाही शकलो. लहान मुलांना तिथे बिलकुल अलाउड नाही आहे आणि पिन ड्रॉप सायलेन्स असतो कारण की तिथे मेडिटेशन सेंटर आहे. हा त्याचा बाकीचा एरिया. या साईडला एक पॉन्ड पण आहे. आम्ही आता ऑरोबेल बीचला आलेलो आहोत. आम्ही मध्ये एका बेकरीमध्ये थांबून पास्ता फ्राईज आणि डेझर्ट घेतलं होतं. आम्हाला त्याची टेस्ट खूप काही आवडली नाही. ही या सगळ्या बेकरीज ऑन द वे टुवर्ड्स ऑरोविले बीच आहे. ऑरोबेलपासून ऑरोविले बीचमध्ये येताना भरपूर साऱ्या बेकरीजचे ऑप्शन्स आहेत. रश जरा कमी होती आम्ही जिथे बघितलं तिथे, म्हणून आम्ही गेलो कारण की आमच्यासोबत निहित आहे. आम्हाला पटापट पटापट पूर्ण पुढे जायचं असतं. बेटर आहे की तुम्ही अशा ठिकाणी जा जिथे रश आहे आणि ज्याचे रिव्ह्यूज चांगले आहेत. आता आम्ही ऑरोविल बीचला आलो आहोत आणि इथे आम्ही ऑर्डर केली आहे एक फिश. बघूयात ती कशी आहे. आम्ही फ्राय तवा फ्राय फिश ऑर्डर केलेली आहे. निहितला आम्ही छान चटई टाकून दिली आहे, तो छान एन्जॉय करतोय. मी दाखवते तुम्हाला. बराच वेळ झालाय तो मांडीवर असल्यामुळे जरा त्याला बांधल्यासारखं वाटत होतं, पण आता तो छान निवांत खेळतोय. हा आहे ऑरोविल बीच. इथेही अशी दुकानं आहेत. एका दुकानाच्या समोरच आम्ही आमची चटई टाकली. आम्ही ही चटई कॅरी केली होती आणि निहित तिथे खेळतोय. आम्ही त्याची सोबत खेळणी पण आणली होती काही, जे की कॉम्पॅक्ट आहेत आणि आम्हाला कॅरी करायला सोपं जाईल. आणि इथे त्या एका काकूंचं दुकान आहे जिथे की आम्ही फिश ऑर्डर केली आहे. फ्रेशली कॅस्ट फिश असतात ह्या सगळ्या आणि ते फ्राय करून देतात. आपलं ऑरोविले बीच आणि ऑरोविले मैत्री मंदिर ऑरोविले व्हिजिटिंग सेंटर हे आपलं आज बघून झालं. लोटस डोम मध्ये आपल्याला परमिशन नाही मिळालं. तिथे नॉर्मली तुम्हाला 1 किंवा 2 दिवस आधी व्हिजिट करा बुकिंग करायला लागते आणि मग व्हिजिट करता येतं. तिथे चिल्ड्रन्स अलाउड नाही आहे. सो तुमच्याबरोबर जर किड्स गेले तर एकाला त्याला बघावं लागेल आणि एकालाच एंट्री मिळेल कारण तिथे खूप त्यांना शांतता लागते. सो तुम्ही पॉंडिचेरीला आला तर ऑरोविलेला 1 दिवस नक्की द्या. ऑरोविले नंतर आपण ऑरोविले बीच पण बघून आलो. तिथे आपण फिश वगैरे खाल्ली, पण मी रेकमेंड करेल की तिथली फिश तुम्ही नाही खाल्ली तरी चालेल. तिथे खूप अस्वच्छता आहे, त्यांचं तेल खूप खराब होतं. मला ते नाही आवडलं. आम्ही घेतलं होतं फिश, आम्ही ते या व्हिडिओमध्ये नाही तुम्हाला दाखवणार, पण ते खूप खराब होतं. काळं काळं वगैरे झाली होती ती फिश त्यांच्या तव्यामुळे. सो नाही घेतलं तरी चालेल. आता आपण परत आपल्या रूमवर चाललोय. तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आमचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत किंवा अजून तुम्हाला काय बघायला आवडेल ते पण टाका. टिल देन, बाय बाय.